त्या महादेव देवस्थानाच्या बाबतीत सरकारातला एक अतिशय महत्त्वाचा जो अधिकारी जो असा लोकल मामलेदार असा मिस्टर राजेश आजगावकर त्यांच्यानी घेतलेली जी कृती जी असा न्ही ती अत्यंत दिसट घाईन केलेली जी कृती असा आणि फक्त इतलेंच ना तर ती कृती असंविधानात्मक असा अनकॉन्स्टिट्युशनल नेचर इट इज इलिगल आणि अतिशय महत्त्वाचे म्हणजे इट इज आर्बिट्ररी अँड डिस्पोटिक मनमानी स्वरूपाचो कारभार या राजेश आजगावकर या पेडण्याच्या मामलेदारान केलेले असा। एकंदरच गजालीचो जो असा न्ही शिवसेना आणि त्याचबरोबर जी महादेव देवस्थानाची जी स्थानिक समिती जी असा ती समिती आम्ही त्यांचो निषेध करता आणि सरकाराकडे आम्ही मागता की सरकारान जाता तितले बेगीन 48 तासाच्या आत ही जी कृती जी असा आपली ती फाटी घेवची, जी ऑर्डर जी असा पळय जी पास केली असा ती रिवोक करपाची। मंदिर ज्या मंदिराक काळे ठोकलेले असा बेकायदेशीरित्या ते काळे तेंच्यांनी काडपाचे आणि मंदिर जे असा ती हिंदू आमचे थंयचे असा तेंचे भावीक जे असा मागीर जावं ते माजन जावं नाल्यार कितलेशे असंख्य जे भावीक जे असा पळय ते भाविकांसाठी पूजा अर्चा प्रार्थना आणि त्यांचे जे सांस्कृतिक धार्मिक विधी करच्यासाठी जे असा न्ही ते तेंचे मंदिर खुले करचे। वायट दिसता एका गजालीची की ज्या सरकाराक आणि ज्या पक्षाकडे भारतीय जनता पार्टीचे सरकार आसा सत्तेचे केंद्रान जावं किंवा गोंयान जावं हे पार्टी हीच पार्टी सदांच इलेक्शनाच्या टायमार सांगता हिंदू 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 म्हणून ते सारको नारो लायत असता आणि इतर धर्मियां कडल्यान हिंदू धर्म जो आसा पळय तो धोक्यान येयलो अशा पद्दतीचे सांगता। पण ह्याच सरकारा कडल्यान हे जे देवस्थान जे आसा आणि ह्या देवस्थानाचे असंख्य हजारो जे भाविक आसा पळय तांकांच आतां सरकारान धोको निर्माण केल्लो आसा आणि ह्या गजाली फाटसून भारतीय जनता पक्षातलो आणि ह्या सरकारातलो एक सारखे मोठे बलाढ्य अशा पद्धतीचे राजकीय धेंडे जे आसा पळय भितर एक गुंतलेले आसा। ह्या गजालीचो जो आसा शिवसेना गो राज्य समिती जी आसा न्ही अतिशय तीव्र दखल घेतात आमी त्या गजालीचो निषेध करता आणि ह्या लोकांक हे लोक जे आमचे कडेन येयल्ले आसा न्याय मागण्यासाठी त्यांच्या लोकशाही लढ्यान सुरवाती पासून आमी शेवट पर्यंत रावतले आणि ताका लागून आमी सांगता की सरकारान 48 तासाच्या भितर समज जर हे मंदिर आसा तशें परत खुले करूंक ना चुकीची ऑर्डर जी आसा मनमानी पद्दतीन पास केल्ली जी आसा ती जर फाटी समज जर घेवंक ना जाल्यार पेडण्यान बुधवार दीस 2:30 सुमार आमी एक विराट मोर्चा सगळ्या भाविकांक जवळ 3-4 हजार लोक जे आसा पळय त्या सगळ्या भाविकांक घेवन आमी आणि इतर मंदिर आणि देवस्थानातली जी समिती आसा ज्या देवस्थानाच्या समित्यांच्या ह्या समितीक एक जर सहानुभूती आसा कारण मामलेदार जो आसा हू इज द एडमिनिस्ट्रेटर ऑफ द देवस्थान त्याचा जो कंडक्ट जो आसा न्ही तो सुरवाती पासून आज पर्यंत बरोबर ना।